सब्सक्राइब करा आशाची रसोई चैनल आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन ऍक्टिवेट करायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला पटकन होणारी शिमला मिरचीची भाजी बनवायची, अगदी पटकन होते। आणि हा व्हिडिओमध्ये जो काळोख दिसतोय तुम्हाला, तर आम्ही गावी आहे सध्या आणि लाईट गेली, आमची पूर्ण तयारी केली आणि लाईट गेली, तर आम्ही आता हा बॅटरीवरती व्हिडिओ काढतो। पण ही शिमला मिरची घेतले स्वच्छ धुवून, असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आणि बिया काढून घ्यायच्यात। हा कांदा लसूण मसाला मीठ चवीनुसार, हा काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, हा कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतले। आपण ज्याप्रमाणे तिखट खातो त्याप्रमाणे घ्यायचं। हा कांदा एक मोठा कापून घेतला, एक टोमॅटो घेतले आणि मेन म्हणजे याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, हे शेंगदाणे भाजून बारीक करून घेतले, वाटीवर कूट घेतले। ह्याचं प्रमाण नसतं, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं। ह्याच्यापेक्षा कमी टाकलं तरी चालतं आणि ह्याच्यापेक्षा जास्त घेतलं तरी चालतं। फोडणीसाठी तेल लागेल, हळद लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा। आता ह्याच्यामध्ये मी धना जिरा पावडर घेतली नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे की माझं हा कांदा लसूण मसाला आमचा जो घरचा असतो, तो धना जिरा पावडर नसली तरी पण चालते। थोडंसं गरम मसाला पावडर म्हणजे अर्धा चमचा घेऊया आपण। पाणी आपल्याला गरजेनुसार लागणार आहे, मी गॅस चालू करून घेते। आता आपण खडे ठेवून तेल तापत ठेवले, आता मोहरी टाकूया अर्धा चमचा आणि जिरं टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा। हा छोटा स्पून आहे, ह्याचं बरोबर अर्ध्या चमच्याचं माप बसतं। थोडंसं तडतडलं पाहिजे की मग कांदा आणि टोमॅटो टाकूया। आता जिरा आणि मोहरी तडतडले, आता कांदा आणि टोमॅटो टाकूया। त्याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची, चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला। मोठ्या गॅसवरच मी 2 मिनटं परतून घेणार आहे, हे 2 मिनटं परतून घेतले। जास्त कांदा आपल्याला करपवून नाही घ्यायचा। आता त्याच्यामध्ये आपल्याला हे कांदा लसूण मसाला 2 चमचे, मिरची पावडर काश्मीरी 1 चमचा आणि मीठ चवीनुसार टाकून घ्यायचे। ही भाजी इतकी पटकन होते ना, तर आता आपण डब्यासाठी पण पटकन करू शकतो। ह्याच्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं, परतून घ्यायचं चांगलं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, म्हणजे 1-2 मिनटं शिजून द्यायचं, थोडं पाणी वाढवू आपण। आणि नंतर आपल्याला शिमला मिरची टाकून द्यायची। आता छान उकळा आला आहे, आता आपल्याला शिमला मिरची याच्यामध्ये टाकून घ्यायची। अशी भाजी करून बघा, एवढी सुंदर होते ना आणि पटकन होते। अगदी सकाळची गडबड असते आपली, तर डब्यासाठी पटकन आपण करू शकतो। हलवून घ्यायचे आपल्याला, आता गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे। 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला। मधून हलवून घ्यायचं, कारण शेंगदाण्याचं कूट असतं ना, मग खाली लागण्याची शक्यता असते। झाकण ठेवू आपण 2 ते 3 मिनटं। आता आपली 2 ते 3 मिनटं झालेली आहे। शिमला मिरची आहे म्हटल्यावर जास्त वेळ लागत नाही शिजायला। भाजी मधून मधून हलवून घेतली, आता आपल्याला गरम मसाला पावडर टाकायची अर्धा चमचा आणि कोथिंबीर टाकायची। गॅस बंद करूया आणि आता भाजी काढून घ्यायची आपल्याला। आता ह्याच्यापेक्षा मी ही थोडीशी अशी ओलसर ठेवली, तर ह्याच्यापेक्षा जर सुकी पाहिजे असेल तर आणखी 1-2 मिनटं ठेवायची। मस्तपैकी शेंगदाण्याच्या कुटातली गरमागरम शिमला मिरचीची भाजी तयार आहे आणि साधी सोपी पद्धत आहे। जास्त मसाल्यांची पण गरज नाही, ही तुम्ही नुसती
तिखट मीठ आणि हळद टाकून केली आणि शेंगदाण्याचं कूट तरी पण छानच लागते, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हे गरमागरम मस्त चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर खा, खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक जरूर करा. धन्यवाद.